आता अभिमानानं बोला माझं सोलापूर न्यूज चॅनेल। जुगार अड्ड्यावरती छापा टाकण्यात आला असून यामध्ये 2,20,000 मुद्देमालासह 12 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे। ढाब्याच्या पाठीमागे चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर बोराळे बीडच्या पोलिसांनी छापा टाकून 2,20,400 किमतीचा मुद्देमाल जप्त करून जुगार अड्ड्या चालकासह 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। मंगळवेढ्यातील तांडोर येथे एका ढाब्याच्या पाठीमागे चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर बोराळे बीडच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे। पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तांडोर एका ढाब्याच्या पाठीमागे 52 पानाच्या पत्त्यावर पैशाचा जुगार खेळला जात असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक रणजीत माने यांना मिळताच त्यांनी बोराळे बीडचे पोलीस हवालदार महेश कोळी, पोलीस नाईक परमेश्वर दुधाळ, पोलीस नाईक सुनील यादव, पोलीस शिपाई सोमनाथ माने, दत्तात्रय खरडे आदी पोलीस पथकांनी यांना पाठवून जुगार अड्ड्याची खात्री केली असता सकाळी 8 यातील आरोपी गिराप्पा आप्पा पुजारी वर्ष 43, काशीनाथ पुजारी 35, माशे दौदुंबर मळगे वर्ष 55, राहणार तांबदर्डी बापूराव दत्तात्रय कोकरे वर्ष 32, महेश बेलभंडारे वर्ष 38 पाकणी, त्यानंतर हरिश्चंद्र कुंभारे पाकणी, महेश कांबळे वडापूर, दावल शेख वर्ष 19 सिद्धापूर अशी आरोपींची नावे आहेत। सदर ठिकाणी गोलाकार बसून जुगार खेळत असल्याने पोलिसांनी छापा टाकून जुगाराचे साहित्य आणि रोख रक्कम असा 2,20,400 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे। उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल बामणे यांच्या सहकार्यांनी कामगिरी केली आहे। माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। माझं सोलापूर न्यूज चॅनेल।